भाद्रपद महिन्यातील शुद्ध चतुर्थीला साजरा होणारा गणेशोत्सव यंदा म्हणजेच 2023 सालामध्ये 19 सप्टेंबरला संपन्न होतोय। बुद्धिदाता कार्यारंभी पूजनीय असणाऱ्या या गणपती गजाननाचं आगमन अवघ्या काही दिवसांवर येऊन ठेपलंय। देशाच्या बहुतांश भागात हा गणेशोत्सव साजरा केला जात असला तरी गोवा आणि लगतच्या कोकण प्रांतात या उत्सवाचं एक आगळं-वेगळं स्वरूप आपल्याला पाहायला मिळतं। सध्या घरोघरी या गणपती गजाननाच्या आगमनाची तयारी सुरू झाली आहे। साफसफाई, झाडलोट, रंगरंगोटी ही सगळी तयारी तर आपण प्रत्येक सण समारंभाआधी करतोच, परंतु श्रींची पूजा ही कुलाचाराप्रमाणे प्रतिवार्षिक असल्यामुळे या श्रींच्या पूजेसाठी लागणाऱ्या पूजा साहित्याविषयी थोडीफार माहिती मी आजच्या या पहिल्या भागातून तुमच्यासमोर घेऊन येतोय। हा व्हिडिओ जरूर संग्रही ठेवा। पार्थिव गणेशाचे पूजन करताना शुचिर्भूत होऊन आसनस्थ व्हावे। यासाठी जमिनीवर बसण्यासाठी आसन किंवा पाट घ्यावा। पूजेसाठी शुद्ध आणि स्वच्छ पाण्याचा कलश भरून घ्यावा। कलश हा तांब्याचा किंवा पितळ, चांदी आदी धातूंचा असावा, प्लास्टिकचा नकोच। काही ठिकाणी झारी वापरण्याचा देखील प्रघात आहे। आचमन करण्यासाठी ताम्हण, पंचपात्री, गंध उगाळण्यासाठी सहाण, चंदनाचे खोड, गंध ठेवण्यासाठी थाटी किंवा वाटी, आचमन करून झाल्यावर हात पुसण्यासाठी हातरुमाल जवळ ठेवावा। पूजा साहित्य ठेवण्यासाठी तबक, त्या तबकामध्ये अक्षता म्हणजेच ओले आणि खंडित न झालेले पिंजर मिश्रित तांदूळ, तसेच हळद पिंजर, अबीर, बुक्का, शेंदूर, अत्तर, गंध, सुवासिक तेल, गंधोदक, कापसाचे वस्त्र। कापसाचे वस्त्र आपण 11, 21 किंवा 51 मण्यांचे वापरू शकतो। जानवी म्हणजेच यज्ञोपवीताचे जोड, विड्याची पाने, सोललेल्या सुपाऱ्या, सुट्टे पैसे, पंचामृत। पंचामृत म्हणजे दूध, दही, मध, तूप, साखर यांचे मिश्रण। पंचफळे, पंचफळांमध्ये आपण नारळ, डाळिंब, केळी, पेरू, चिकू अशी फळेही वापरू शकतो। धूप, कापूर, निरांजन, पंचारती। पंचारती प्रज्वलित करण्यासाठी तुपाने भिजवलेल्या फुलवाती, समई किंवा नंदादीप। नंदादीप प्रज्वलित करण्यासाठी तेल आणि बोटवाटी। नैवेद्यासाठी गुळ खोबरं, मोदक किंवा फळं। पूजेसाठी लागणारी फुलं, या फुलांमध्ये आपण जास्वंद, गुलाब, सोनचाफा, जाईजुई अशी फुलंही वापरू शकतो। या प्रकारची सामग्री तयार करून ठेवावी। या व्यतिरिक्त जर काही अन्य सामग्रीची आवश्यकता भासली तर ते साहित्य तुमच्याकडे पूजा सांगायला येणारे गुरुजी तुम्हाला नक्की सांगतील। श्रोतेहो, या आताच्या व्हिडिओच्या माध्यमातून मी तुम्हाला गणपती पूजनासाठी लागणाऱ्या साहित्याची माहिती दिली आहे। आता याच्या पुढच्या भागात जे आपण गणपतीला पत्री वाहतो, पत्री म्हणजे विशिष्ट प्रकारच्या औषधी वनस्पतींची पानं जी आपण गणपतीला पत्री म्हणून वाहतो, तर या पत्रीविषयी सविस्तर माहिती सांगणार आहे। धन्यवाद।